हाय नमस्ते, मी पूजा सराफ, राजश्री मराठी शोबस मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत। कलर्स मराठीवरती सुंदर मनामध्ये भरली या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आणि आता या मालिकेत एक नवीन वळण आलंय, ते म्हणजे अभिमन्यू आणि लतिका यांच्या लग्नाबद्दलचं सत्य माई समोर उघड झालंय। माईंचं याबद्दल काय मत आहे आणि पूर्ण मालिकेविषयी, शिवाय शूटिंग कसं होतं, त्यांची काळजी कशी घेतली जाते आणि पुढे या मालिकेत काय बघायला मिळणार, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया अतिशा ताई यांच्यासोबतच्या या मुलाखतीमध्ये। नमस्ते अतिशा ताई, राष्ट्रीय मराठी शोबस मध्ये तुमचं खूप स्वागत। थँक्यू। येस, सगळ्यात आधी तर कशा आहात आणि मालिकेचं शूटिंग आता सध्या कसं सुरू आहे? आम्ही इकडे मजेत आहोत आणि दुसरं इकडे शेत आहेत आजूबाजूला, इथे गाई म्हशी आणि वासर आहेत, त्यामुळे फार भारी मजा येते कारण खूप रिअल लोकेशन आहे ना, आणि असं अदरवाईज तुम्हाला गाई आणि वासरांबरोबर कुठे शूटिंग करायला मिळतं? खरंय खरंय, त्यामुळे हा छान आहे, त्यामुळे खूप मोकळं आहे, प्रदूषण नाहीये, ते महत्वाचं नक्कीच। पण ताई, आता ह्या शूटिंग या मालिकेमध्ये तुमची माई ही भूमिका आहे आणि ती एकदम लागवी, प्रेमळ आणि पण तेवढीच खमकी आणि सुनेच्या आणि मुलाच्या साईडने उभी राहणारी अशी माई आहे। ही भूमिका जेव्हा तुमच्याकडे आली, ही मालिका तुमच्याकडे जेव्हा आली, तेव्हा एक मनात काय भावना होती की आपल्याला अशी एक व्यक्तिरेखा साकारायची? आणि आत्ता शूटिंग सुरू झाल्यापासून, मालिका ऑन एअर झाल्यापासून ते आतापर्यंत प्रेक्षकांकडनं कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय? जेव्हा ही भूमिका आली तेव्हा मनवाने माझ्यावर दाखवलेला जो विश्वास होता मनवाना इतनी की ही पॉझिटिव्ह हे रोल आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे की तू हे छान करू शकशील। सो कारण आतापर्यंत सगळ्या खलनायिका केल्यामुळे मनवानी आणि चॅनलनी दोघांनीही एवढा विश्वास दाखवला ना की म्हणजे काय म्हणूया, एका ऍक्टरवर विश्वास दाखवला खरं तर। त्यामुळे फार बरं वाटलं आणि तो सपोर्ट, तो जो विश्वास असतो तो इतका काय म्हणूया, तुम्हाला पाठिंबा देतो, त्याचं बळ देतो की तुमची भूमिका मग चांगली होते। आणि काम करताना त्यामुळे फार मजा येते मला इथे। आणि प्रेक्षकांकडून आतापर्यंत असा कोणता एखादा अनुभव आलाय की त्यांनी कमेंट दिली तुम्हाला की छान होतंय काम, ते काय त्याबद्दल? सगळेच प्रेक्षक सांगतात की आम्हाला आवडेल अशी सासू असलेली, जी सुनेला ऍक्सेप्ट करते, जी मुलाला समजून घेते, जी घरात शांतता राहावी म्हणून प्रयत्न करते, तर अशी सासू आम्हाला आवडेल आणि अशी आई पण असावी प्रत्येक घरात। असं फोटो काढायला येणारे, भेटायला येणारे किंवा कुठे जात असताना अचानक ओळखून बोलायला थांबणारी लोक, हे सगळे जण हे सांगतात की खूप आवडतं, खूप पॉझिटिव्ह, ही आत्ताची वेगळी आहे आई। काही खरं तर हे कॅरेक्टर काही कटकार असं करत नाही, काही वेगळं, काही तिचा से आव असं काहीच नाहीये, अत्यंत घरातली बाई आहे जिला आपलं कुटुंब हे सगळ्यात महत्वाचं वाटतं आणि जे आत्ताच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये थोडस फेड आउट व्हायला लागलेलं आहे। सो अशा पार्श्वभूमीवर, कारण इथे जर प्रत्येकाने कमवलं नाही तर घर खर्च चालत नाही शहराच्या ठिकाणी, गावात नाही, पण प्रत्येक घरात काहीतरी कुरबुरी असतात, भांड्याला भांडं लागतं, हक्क गाजवणं असतं, ह्या सगळ्याच्या परे जाऊन ही इंदुमती आहे। ही जी लतिकाची जी मामी ती मामी म्हणते आपल्या सासूला, कारण ती लहानपणापासून तिला मामी म्हणत आलेली आहे, सो ती अजूनही मामीच म्हणत असते। सो या सगळ्याच्या पल्याड जाऊन कुठलाही स्वार्थ नसलेली, कशाच्याही बाबतीत अधिकार न गाजवणारी, हक्क दाखवला म्हणजे आपलं होतं हे न मानणारी अशी ती इंदुमती आहे। म्हणजे तुम्ही मोकळं सोडा, ते माणूस, तो पक्षी, ते जनावर परत आलं तर ते तुमचं, नाहीतर ते तुमचं नसतं, ही विचारधारा तिची आहे की बांधून ठेवून हक्क गाजवून काही होत नाही, प्रेमाने सगळ्या गोष्टी नीट होऊ शकतात। तर असं ते कॅरेक्टर, त्यामुळे लोकांकडनं पण फार भरभरून प्रतिसाद आहे आणि मला असं वाटतं की मनवानी दाखवलेला विश्वास इथे सार्थकी लागतो, चॅनलनी दाखवलेला विश्वास इथे मला बळ देऊन जातो। नक्कीच। पण ताई, अभिमन्यू आणि लतिकाचं लग्नाविषयीचं नातं एक तुमच्या समोर आल्यानंतर आता पुढे काय होणार आणि प्लस माई अप्पांना याबद्दल कसं समजावतील किंवा ते कोणाच्या बाजूने स्टँड घेऊन घेतील याविषयी काय सांगाल, तुमचं काय विचारती? खरं सांगू का, अजून ते आमच्यापर्यंत आलेली नाहीये गोष्ट ही लतिका आणि अभिमन्यूच्या नात्याचं काय, कारण ते दोघे इतके सुंदर मित्रमैत्रिणी आहे। अभिमन्यू आणि लतिका बद्दल म्हणते, समीर आणि अक्षय तर चांगले मित्रमैत्रिणी आहेतच पण ते त्यांचं पर्सनल झालं, पण अभिमन्यू आणि लतिका ह्याच्या बाबतीत म्हणायचं झालं तर ते दोघे इतके छान मित्रमैत्रिणी आहेत की प्रत्येक नवरा बायकोचा नात्याचा बेस हा त्यांच्या मैत्रीवर खूप अवलंबून असतो।
आपण आपल्या मित्राने मैत्रिणींनी आपल्यावर गृहित धरलं थोडं, किंवा आपल्याला न सांगता काही गोष्टी केल्या, किंवा आपल्या चिडला, आपल्या रागवला, आपल्याशी भांडला, आपल्या रुसला, तर आपण त्याला मनवण्याचा प्रयत्न करतो, नातं तोडायला जात नाही आपण. आपल्याला ती मैत्री हवी असते. आय एम सेईंग अबाउट, ह्याच्यामध्ये जेंडर कुठेच येत नाही हा, आय एम जस्ट सेईंग अबाउट मैत्री. ती मैत्री त्या दोघांची इतकी तगडी आहे, लतिका आणि अभिमन्यूची, की पुढे काय होईल ह्याचा खूप मोठा बेस मैत्री असणार आहे. त्यामुळे आता त्यानुसार कसे आपण रिॲक्ट होतील, कशी इंदुमती रिॲक्ट होईल, हे त्या त्या वेळेला ठरेल. काय सिच्युएशन मध्ये ते आमच्यापर्यंत पोहोचते त्याच्यावर. ओके, खूपच प्रेक्षकांना नवीन ट्विस्ट आणि काहीतरी टर्न्स असे बघायला मिळणार आहेत. येस येस, नक्कीच. पण या मालिकेचं शूटिंगच एक लॉकडाऊन नंतर अनलॉकच्या फेज मध्ये हळूहळू सुरू होत झालं, आणि त्यामुळे काळजी घेणं खूप गरजेचं होतं. आणि तुम्ही तर आता नाशिक मध्ये आहात, त्यामुळे हे सेट मुंबई पासून लांब असला तरी सुद्धा सेट वरती काळजी कशी घेतली जाते तुमच्या कसं या कलाकारांची आणि बाकी संपूर्ण टीमची, कसं एकमेकांना सांभाळून घेता तुम्ही? आमच्याकडे रेग्युलर टेम्परेचर चेक केलं जातं, आमच्याकडे रेग्युलर आल्यानंतर सॅनिटाईज केलं जातं, आमच्याकडे दिवसभरात रूम सॅनिटाईज केल्या जातात, आमच्याकडे रेग्युलरली कपडे वॉशला जातात, आमच्याकडे आम्ही रिहर्सल करत असू तरी आम्ही मास्क लावतो, आम्ही डिस्टन्स ठेवून रिहर्सलला बसतो, रिडिंगला बसतो. जेव्हा ॲक्च्युअल टेक असतो तेव्हा मास्क काढला जातो. आणि प्रत्येकजण स्वतःचा रुमाल कॅरी करणे, स्वतःच्या गोष्टी कॅरी करणे हे करतो, जेणेकरून कमीत कमी इतरांचा संसर्ग होईल किंवा संपर्क येईल. अशा आम्ही तिथे काळजी घेतली जाते. जेवायला बसताना सुद्धा एक डिस्टन्स मेंटेन केलं जातं. असं होतं, मी तर माझ्या रूम जी आहे माझी त्याच्यामध्येच मी एकटी बसते, कारण मग कसं होतं तो एक वेगळा वेळ असतो. मग तेव्हा नाही म्हटलं तरी तुम्ही बसता, अरे ये ना, तुला बसायला जागा नाही का, आपण सरकतो पटकन, आपण खुर्ची देतो. सो शक्यतो त्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे, कारण एकाला काही त्रास झाला तर अख्खं युनिटला थांबावं लागतं. नाही म्हटलं तरी ऍक्टर्स असू दे का टेक्निशियन्स असू दे, हातावर पोट आहे, असं बसून कसं चालेल. ऑलरेडी आपण इतके सगळेच जण बसलोत घरात, तर आता काळजी घेण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि दॅट इज द बेस्ट, काय म्हणूया, वे आहे की काम चालू राहण्याचा. काळजी घेतली की काम चालू राहणार आहे, त्यामुळे काळजी घ्यावी लागते आणि आम्ही सगळी काळजी घेतो. नक्कीच, अशीच काळजी घेत शूटिंग करा, आम्हाला भेटत राहा रोज. पुढचा प्रश्न असा आहे की अभिमन्यू आणि लतिका म्हणजे समीर आणि अक्षया यांच्यासोबत तुम्ही काम करताय, ते दोघं जण पण त्यांच्यासोबत पहिल्यांदाच कदाचित तुमचं काम आहे, त्यामुळे कसा अनुभव आहे त्या दोघांसोबतच तुमचा? कारण की एक ले मुलगा आहे सून आहे. पण अक्षय आणि समीर बद्दल बोलायचं झालं म्हणजे अभिमन्यू आणि लतिका तर उत्तम गोड कॅरेक्टर्स आहेतच, पण त्याच्या परे जाऊन समीर आणि अक्षया फारच गोड मुलं आहेत, फारच सुसंस्कृत, संस्कारित. आवाजाचा टोन माहिती असतो त्यांना कसं बोलायचंय आपल्याला कोणाशी. समीर आणि मी अक्षयाबद्दल म्हणते, अभिमन्यू आणि लतिका अगेन मी हे सांगते की त्यांना तर माहितीच आहे टोन डाऊन करून बोलायचंय, पण समीर आणि अक्षयला सुद्धा माहितीये कोणाशी कुठल्या आवाजात बोलायचंय. रादर ते कोणाशीच वरच्या आवाजात बोलत नाही. ते खूप सिन्सिअर आहेत, ते खूप जेन्युइन आहेत, ते खूप मेहनती आहेत, नो तक्रार ऍट ऑल. कारण हिरो हिरोईन म्हटल्यानंतर तुम्ही 13-13 तास तुम्ही काम करता रोज, मध्ये अर्धा तास दुसऱ्याचा क्लोज असेपर्यंत काय ती विश्रांती मिळते तेवढीच असते. पण तक्रार नाही, त्याच्याबद्दल डोक्यावर आटी नाही, लोकांच्या बाबतीत इतर गोष्टी करताना चिडचिड नाही, नखरे नाहीत कुठले, नाही मला आता मी थकले, आता मी झोपतेच, आता मी झोपतो, आता मला कंटाळा, असं काहीच होत नाही. चोख पाठांतर तेवढंच सरांनी, समजा आमच्या डिरेक्टर सरांनी सांगितलं की असं नाही असं हवंय हवंय म्हटल्यानंतर त्यामागची कारणं समजून घेणे, कदाचित आपल्याला ती कळलं नाही तर माझं हे कारण होतं हे सांगणे, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर करतात. खूप मिसळून हसून खेळून असतात, कधीही चेहऱ्यावर आटी नाही, चेहरा रडका नाही, पडका नाही, काही नाही. फार गोड मुलं आहेत, फार गोड मुलं. आणि समीर तर उत्तम गातो, त्याला उत्तम सेन्स ऑफ ह्युमर आहे, त्यामुळे हसरं खेळतं वातावरण. हवा का झोका, समीर म्हणजे हवा का झोका असा आहे तो, त्यामुळे धमाल चालू असते आमची. ह्याची थोडीशी खिल्ली कर, त्याची त्याच्यात मी पण, माझी पण
थोडीशी गमती जमती करतात माझ्या बरोबर सुद्धा, त्यामुळे भारी मजा येते, भारी मजा येते. म्हणजे एकंदरीतच छान असं रमत गमत आणि काळजी घेतच तुमचं शूट चाललंय हे नक्कीच तुमच्या बोलण्यावर समजतं. सो माझा पुढचा प्रश्न असा की माईंना अभिमन्यूच्या शर्यतीबद्दल माहिती आहे आणि प्लस लतिकाच्या ऍड बद्दल सुद्धा, पण ऍड ला तर परवानगी मिळाली आहे पण शर्यतीबद्दल अजून घरी सांगायचंय, तर या बाबतीत कसं पुढे सगळं टर्न ट्विस्ट अँड टर्न असणार आहेत, कधी कळणार आहे सांगायचं ना. तर वाघाच्या गुहेत घुसल कोण असा जो प्रश्न आहे, त्यामुळे आप्पांना अजून सांगायचं धारिष्ट कोणीही केलेलं नाही. प्रत्येक जण प्रत्येक माणसाला या घरातल्या जहागीरदार कुटुंबातल्या प्रत्येकाला आप्पांबद्दल आदरयुक्त धाक आहे, आदरयुक्त भीती आहे. आणि एखादा माणूस चांगला असेल तर त्याच्या चांगुलपणाचा कमीत कमी फायदा घ्यायला पाहिजे लोकांनी, त्यामुळे त्यांच्यापर्यंत अजून ही बातमी पोहोचलेली नाही. जेव्हा पोहोचेल तेव्हा काय होईल हे फक्त आप्पांनाच माहीत असू शकतं, कारण तेव्हा ते काय रिॲक्ट होणार, त्यांची मूल्य, त्यांचा विचार, त्यांची कुटुंबाबद्दलची काळजी, ह्या सगळ्यातनं ते काय निर्णय घेतील हे कदाचित तेव्हाच कळू शकतं प्रेक्षकांना आणि मला सुद्धा. खूपच एक्साइटमेंट आणि उत्सुकता वाढवत आहे तुम्ही असं सगळं बोलून, त्यामुळे मजा येणार आहे अजून पुढचे सगळे भाग बघताना आणि एक एक गोष्टी उलगडत जाताना. पण ताई, ह्या मालिकेचा एक विषय बघता जो तुमच्या समोर आला, किंवा या मालिके पण प्रेक्षकांनी त्या मालिकेला प्रचंड प्रतिसाद दिला, प्रचंड प्रेम देत आहे, पण हा विषय बघता तुम्ही याबद्दल एक अतिशय नाईक म्हणून याबद्दल काय बोलाल, एक स्त्री म्हणून याबद्दल काय बोलाल? माझ्यासाठी ना जेंडर डिफरन्स नाही, माझ्यासाठी लिंगभेद, जातपात, धर्मभेद हे माझ्यासाठी अस्तित्वात नाही. माझं असं वाटतं सगळ्यांना शेवटी अंत सगळ्यांचा आहे, सगळ्यांना तेवढीच जमीन लागते, तेवढीच लाकडं लागतात, तेवढ्याच तशीच माती होते, तशीच राख होते. तेव्हा आत्ताचा जो जन्मापासूनचा मरणापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे असं मला वाटतं. कोण उच्च, कोण शिक्षित, कोण अशिक्षित याच्याही पलीकडे जाऊन तो माणूस कसा वागतो आहे, म्हणजे एखादा उच्च शिक्षित असेल किंवा उत्तम जातीतला असेल किंवा काय म्हणूया दिसायला सुंदर असेल पण तो घरी फार वाईट वागत असेल आपल्या माणसांबरोबर, किंवा तो व्यसनाधीन असेल, तर केवळ तो उच्च शिक्षित आहे किंवा चांगल्या जाती धर्मातला कुळातला आहे, सुंदर दिसायला आहे म्हणून तुम्ही त्याला सहन नाही करू शकत. पण त्याच वेळेला एखादा अशिक्षित असेल पण तो तुम्हाला लागल्यानंतर तो धावत येऊन तुम्हाला फुंकर घालत असेल तर माझ्यासाठी तो माणूस महत्वाचा ठरतो. मग त्याचा काय जात आहे, त्याचा रंग काय आहे, त्याचं काय, तो कोण आहे ह्याच्याशी मला काहीही घेणं देणं नसतं कधीच. मला मुळातच कुठलाच भेदभाव मान्य नाही, त्यामुळे मला माणसाशीच कर्तव्य असतं, तो माणूस म्हणून मला कसा रिॲक्ट होत. मी कोणाच्याही बाबतीत जजमेंटल व्हायला मला आवडत नाही, कोणी माझ्या बाबतीत जजमेंटल झालेलं मला खपत नाही, मला खरंच आवडत नाही. त्यामुळे मला असं वाटतं तो माणूस छान आहे ना त्याच्याशी छान वागा, तो माणूस वाईट आहे का, तुम्हाला नाही झेपत आहे का, मग तुम्ही तुमचा रस्ता बदला, त्याला सुधारायला जाऊन काहीही होणार नाही कारण तो जन्मापासून तुमच्या बरोबर नाही. तेव्हा आता 2 दिवसात तो सुधरू शकत नाही, तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही रस्ता बदलायला पाहिजे, पण तरीही माणसाने माणसाशी माणसासारखंच वागलं पाहिजे. माणसावरचा, त्याच्या आत्म्यावरचा, त्याच्या सोलवरचा, त्याच्या माणुसकीवरचा विश्वास उडू देऊन नाही चालत. बरोबर असं वाटतं. नक्कीच ताई, थँक्यू सो मच, तुम्ही आमच्याशी एवढ्या साऱ्या गप्पा मारल्या आणि मी मग अशी म्हटलं तसं की उत्सुकता वाढवणारे तुम्ही, बरेच काही आम्हाला ट्विस्ट अँड टर्न सांगितले जातात, आमची सगळ्यांचीच उत्सुकता वाढली आहे. पण जाता आता प्रेक्षकांना मालिकेबद्दल काय अपील कराल? अशीच आमची मालिका पाहत रहा, असंच अख्ख्या जहागीरदार कुटुंबावर, असंच लतिकाच्या सगळ्या माहेरच्या माणसांवर भरभरून प्रेम करत राहा. तुम्हाला काय आवडलं नाही तर आवर्जून जसं हक्काने सांगता आमच्याच घरातले सदस्य असल्यासारखं, तर तसंच सांगा, असंच प्रेम ठेवा, असाच लोभ ठेवा. नक्कीच, थँक्यू सो मच अतिशय, तुम्ही एवढ्या छान गप्पा मारल्या, थँक्यू सो मच. थँक्यू.